बातमी आहे आंबेगाव तालुक्याची। प्रशासकीय राजधानी असलेल्या घोडेगाव येथून संत ज्ञानेश्वर महाराज पायी पालखी सोहळा या रथामागे आंबेगाव तालुका दिंडी समाज ट्रस्ट नंबर 1591 पुणे दिंडी क्रमांक 52 चे श्री हरिश्चंद्र देवस्थानच्या श्री हनुमान मंदिर घोडेगाव पवित्र ठिकाणावरून आळंदीकडे मोठ्या उत्साहात प्रस्थान करण्यात आले। यावेळी विनापूजन करण्यात आले। माऊली माऊलीच्या गजरात ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीचे पंढरपूरकडे प्रस्थान झाले। यावेळी श्री हरिश्चंद्र देवस्थान अध्यक्ष प्रशांत काळे, कोषाध्यक्ष राजेश काळे यांनी वारकऱ्यांना शुभेच्छा दिल्या। या प्रसंगी अनेक भाविक भक्त व वारकरी मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होते। या बातमीचे दृश्य पाठवली आहेत आमचे आंबेगाव ब्युरो चीफ मोहसिन काठेवाडे यांनी, पाहुयात।